हॉट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील. मर्यादित काळासाठी ऑफर. 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. चंदगड तालुक्यातील हेरेगावचं ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ मंदिर इथं श्री रेणुका देवीचा पडली आणि मिरवणूक सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. या उत्सवासाठी म्हापसा गोव्यातील कामुर्ली येथील गुरुवर्य महेश दादा यांची प्रमुख उपस्थिती होती. या पडली सोहळ्याला मोठ्या संख्येनं भक्तगण उपस्थित होते. जागृत देवस्थान म्हणून आई रेणुका देवीची महती आहे. हाकेला धावणारी, नवसाला पावणारी अशी प्रचिती अनेक भक्तांना येते. अशा या श्री रेणुका देवीचा पडली उत्सव चंदगड तालुक्यात सोमवारी मोठ्या दिमाखात पार पडला. चंदगड तालुक्यातील हेरेगावचं ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ मंदिर इथं श्री रेणुका देवीचा पडली आणि मिरवणूक सोहळ्याचा उत्साह दिसून आला. या उत्सवासाठी म्हापसा गोव्यातील कामुर्ली येथील गुरुवर्य महेश दादा यांची प्रमुख उपस्थिती होते. हलगी ताशांच्या गजरात आई रेणुका देवीच्या डोळ्यांचं पारणं फेडणारी मिरवणूक निघाली. वाटेत अनेक भक्तांनी आई रेणुका देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. भंडारा डोक्याला लावून घेत भाविकांनी आईचे आशीर्वाद घेतले, तर डोक्याला भंडारा आणि गळ्यात कवड्यांची माळ घालत महिला वर्गाची लक्षणीय उपस्थिती होती. विनायक पाटकर यांच्या घरी या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा आई रेणुका देवीचा पडली आणि मिरवणुकीचा सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.